ते पुट्टा बंगालवाल्याला दिलेला आहे ना खोका गादीचा कॉटचा, तो परत आणायचा आहे. 23 रुपये दिले त्यांनी त्याचे. त्याला 23 रुपये देऊन आहे ना परत आणायचं आणि आपल्या कॉटवर टाकायचं आहे. त्याला गादी आहे ना खाली जाणार. चालेल. ते आपलं छोटा माणूस झोपू शकतो. छोटा माणूस त्या साईडला, नाही तर छोटा माणूस त्या साईडला नाही. त्या असं छोटा असेल ना तर त्याला असं इथे लावायचं असतं. चालेल, बघूया. इथे दीदीची साफसफाई चालू आहे. चला, झालं माझं काम. आमच्या घरामध्ये शोपीस पाहिजे असेल ना तुम्हाला एकदम ओरिजिनल, तर हे आहे दिलवाला शोपीस. बघा, आहे ना खरोखरच. तुम्ही काय सर्व खोटं आणून ठेवता, आमच्याकडे खरं आहे. हे घालतो, बोलतो, चालतो. आहे की नाही दिलू? चांगलं टिप आहे वर बसून. त्याने माझी बाबू. दिलू, हे दिलू, हे काय आहे? हे बघ काय, हे बघ डब्यात काय आहे बघ. हे बघ, हे बघ इकडे बघ. हे बघ, हे बघ काय आहे. हे बघ काय आहे. काही ती पण ओढू शकते अशी. हे बघ, हात लावून हे करू शकते. हे बघ, बस. बापरे, आतमध्ये बॉक्स आहे. बॉक्स मध्ये पॅकेज. एवढी मोठी गोष्ट पण बॉक्स मध्ये ठेवलेली. आणि तेवढी गोणी आहे. 4 माणसं राहतील. लाकडी पण आहे. काय आहे? लाकडी पण आहे. हे बघ, मस्त फळी आहे बघ. भाईला पाचशे. अजून काय? थर्मोकॉल मध्ये पॅकिंग. हे बघ, म्हणजे फिट केलेली आहे. आता हे बॉक्स मधून काढायचं आहे. ह्याला ना खाली असं हे करा, खाली काढायचं आहे ना. हो, खाली. भाई पाटी घ्या, बॉक्स पाटी घ्या. बॉक्स पकड. बाबा, एवढं मी तर बाबा जमले खोलून. घे, खोलायला आहे ना पप्पू पाहिजे होता. तर बाईने तर मांडीवरच घेतलाय. हे पाय आहे त्याचे बाई. पाय नाही, ते मधला भाग आहे मम्मी. मधला भाग आहे ना तो. हो. असं दोन्ही साईडने असं ओपन होईल. आता खाली ठेवा. भरणार आणि कसा भरला असेल. खरा खोला. अशी नाही, उभी करा. उभी करा आधी. अशी उभी करा. अशी. हात बी चिमटेला. काय तुम्ही सरळ करा तिकडनं. तिथून नाही हे हा पाय खाली जाऊ द्या. असं. हे बघ कसं ते आहे ना. आता हा आरामात. झाली. तो खाली बसला नाहीये. हे ना काहीतरी वरती हे करायला वाटतं अजून. इकडे लावायचं पायाला. झाली आता. ही राहिली ना एका साईडला. राहिली. आता टेन्शन गेलं ना. आता फक्त याच्यावरती गादी मागवायची आहे. तर पप्पूला फोन करून सांग की गादीवाल्याला गादी मागव. ही 3x6 साईज आहे. 3x6 ची गादी पण तशीच तेवढीच लागेल. हो. त्या साईडला हे आपलं राहील एक. ते बांधव बरोबर राहील ते. ना हे बघ, ते बघ राहिला बरोबर. कशाला म्हणजे अडचण नाही वाटत आहे. नाही वाटत अशी अडचण. बसायला पण माणसं इथे बसू शकतात आणि तिकडे पण बसू शकतात.
कोण आलं? हे काय? गादी गादी आली. जाड आहे ना? तो बोलला ते रुंद होईल फैलणार. हा हे बघ इकडे बघ रेडी केलंय बघ. नाही तो पुट्टा दिलेला आहे ना भंगारवाल्याला, तो आणायचा आहे परत. का? पुट्टा टाकायचा त्याच्यावर, म्हणजे चटई पण खाली जाईल गादीने जाईल. हा ते 23 रुपये द्यायचे आहे परत. तू बोक्यामध्ये झोपली होती ना, आता तू याच्यावरती नाही जायचं. काय भू काय दिलू? भू आहे तिकडे, शी आहे, शी वर नाही जायचं. आता तू खाली झोपायचं. हा तू खाली झोपायचा, तू पाठच्या खाली झोपायचं. हे ऐकणार आहे गेली नाही, तू खाली झोपायला बरं आहे ताई तिला. खाली जायला. हे खाटवर ठेवायला करते ना? हा एक खाटवर ठेवायला करते का माहितीये, गादी खाली जाईल ना या पट्टीमध्ये. या पट्टीमध्ये गादी जाईल खाली. आता इकडे आहे ना ही गादी, ही खाट आहे ना, पट्टे आहेत ना त्याला. हे गॅप किती आहे, तर आम्ही त्याच्यावरती आहे ना असा पुट्टा ठेवलाय, म्हणजे गादी खाली नाही जाणार. त्याच्यावरती आता चटई घालायची. अशी डबल घातली तरी चालेल ताई. सिंगल घातली. तू सिंगल घातली होतीस ना? हा झाली ना. आता याच्यावरती गादी ठेवायची. हे चादर येईल ना त्याच्यावर, ब्लँकेट. ही रुंद होणार बरोबर, ती तानेल ना अशी बघ, है ना. तू बरोबर बोलला ताई, तो रुंद होणार म्हणून बसून अशी ताणणार ना ती, मग त्याच्यावर बरोबर मापाची होईल. बरोबर मापाची झाली. बरोबर झाली. तू लोलणार नाही ना आता तिकडे काचीकडे. ह्याला जरा सरकवायला हवंय गादीला. हा इकडे घेऊया आणि ती तिकडे घेऊया. काय तुला लोलायला झालं आता? हा आता इथे कसं वाटतंय, पहिला आम्ही तिकडे घेतला होता ना, तिकडे काय प्रॉब्लेम होता माहितीये का, ही इकडे काच आहे ना. हो ही काच आहे, मग इकडे असं झोपू शकत नाही होता. नंतर लक्षात आलं की तिथे उलटा झोपला तर वांदे होणार, समजा काचेला धक्का लागला तर झोपताना, म्हणून ते हा इथे घेतला. इकडे झोपायची तू. ही तुझी जागा आहे ना, ही तुझी जागा आहे ना. हे बघ याच्यावर झोप, तू झोप आहे त्याच्यावर नाही जायचं, ते ताईचे आहे, तो बेड ताईचा आहे. माझी बाबू शहाणी आहे, तिकडे नाही जायचं, तिकडे शी आहे. हा आता इथे झोप तू, झोप झोप झोप, इथे झोप, इथे झोप झोप, इथे तिथे नाही जायचं. शाबास, बघ माझी बाबू शहाणी किती आहे. आता तुला बरं झालं ना, ताई तिकडे तू इकडे आहे ना. दिलला तेच आवडलंय बेड, आणि त्याच्यावरच ती झोपते पहिल्यापासून. ते ताई झोपायला गेले की तिला झोपायला नाही द्यायची. आता इकडे ताईला कसं झालंय, हे इकडे आपलं दिवाल आहे ना, दिवाल आहे ना, तर ह्याच्यावर इथे कसं डोलू शकते, टेकून झोपू शकते. आता इथे काय टेन्शन नाही, कुठे हात लागला म्हणायला नको, काय नको, बिंदास झोपू शकते तिकडे. तिकडे कोण आलं पाहुणे पण तिथे बसू शकतात. पाहुणे आले ना तर ते इथे बसू शकतात असे इकडे. म्हणून साधी आपली खाट मागवलेली आहे टेम्परवारीसाठी. आपली नको असेल तेव्हा फोल्ड करून मोडून ठेवायची. आता फिक्स झाली ना ताईला झोपायला. जरा आता एक प्रॉब्लेम झालाय, पण ते डबे ठेवायला आता इथे जागा नाही. इथे पण ठीक वाटतायत, तसे ठीक वाटतायत ना, कारण टिकवाय तर पाहिजेच असतं. कोण आलं गेलं तर तिथे पाणी, चहा पाणी द्यायला. हे नको याच्यावर, ते नको त्याच्यावर, खाली राहू दे. बरं तर आहे, चांगलं आहे ना. कसं हा अडचण तर घर आहे तिथे अडचण असणारच. काय नाही एवढं, मोकळं पण वाटतंय आता. इकडे वाटतंय ना मोकळं, अडचण नाही वाटत आहे. नाही ना. चला आता आपलं मस्त झालेलं आहे.
आपली खाट पण आलेली आहे, बेड पण बसलाय, ते भांड पण आपलं ते बसलाय व्यवस्थित. आता अशी चांगली व्यवस्था मी केलेली आहे ताईसाठी. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टिंग. आता इथे बघा, या खटवर लहान मोठं, छोटं मोठं आणि 2 माणसं झोपू शकतात.